नमस्कार, मी सविता मंडिक. आज आपण आंबट चुक्याची भाजी कशी करायची आहे ते बघणार आहोत. चला तर मग साहित्य बघूया. एक जुडी चुका घेतलेला आहे स्वच्छ धुवून, डाळीचं पीठ, तुरीचं घट्ट वरण, शेंगदाणे, गूळ, हळद, लाल तिखट, काळा मसाला, जिरं मोहरी एकत्र घेतलेले आहे, मीठ, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या घेतलेल्या आहे, 2 ते 3 लाल मिरच्या फोडणीसाठी, तेल. चला तर मग या स्वादिष्ट भाजीची आपण कृती बघूया. चला तर आपण आता ही धुतलेली भाजी कट करून घेऊया. अशा प्रकारे कट करायची आहे. बारीक चिरून घ्यायची आहे. अशा प्रकारे सगळी भाजी चिरून घ्यायची आहे. आता आपण ही चुक्याची भाजी अशी चिरून घेतलेली आहे. हे बघा, या प्रकारे चिरून घ्यायची आहे भाजी. आता याला आपण फोडणी घालूया. चला तर आपण फोडणीची तयारी करूया. हे 2 पळ्या मी तेल घेतलं होतं, त्यातलं 1 पळी आपण फोडणीला घालूया. 1 पळी आपल्याला नंतर ठेवायचं आहे फोडणीसाठी. त्याच्यात जिरे आणि मोहरी मिक्स करून ठेवलेली ती टाकायची आहे. जिरे आणि मोहरी फुटल्यानंतर त्यात थोडंसं हळद, लाल तिखट, काळा मसाला आणि ही जी चिरून ठेवली होती आपण भाजी ती फोडणीला टाकायची. चुक्याला आपलंच पाणी सुटतं. गॅस थोडासा कमी करायचा आहे. शिजू द्यायचं आहे. यात आपण मीठ चवीनुसार. ही भाजी थोडी आंबट असते, त्यामुळं गूळ घालावाच लागतो. तुम्हाला पाहिजे तसा चवीनुसार तुम्ही गूळ घालू शकता. हलवून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ, हे आपण घट्ट वरण ठेवलं होतं ते घालायचं आहे.
ही भाजी थोडीशी घट्ट झाली आहे, त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे. आपल्याला पोळीसोबत खायची असल्यामुळं थोडीशी ग्रेव्ही टाईप करायची आहे. हे बघा अशी. ही भाजी तयार आहे. त्याच्यावर टाकण्यासाठी आपल्याला तडका तयार करायचा आहे. बघूया. आता आपण फोडणी करणार आहोत. ते हे जे तेल ठेवलं होतं आपण उरलेलं ते त्याच्यात टाकायचं आहे. याला ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं. त्यानंतर जिरे मोहरी परत टाकायची आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यात शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे परतू द्यायचे आहेत. शेंगदाणे अशा प्रकारे झालेले आहेत. यात आता हा लसूण ठेवला होता आपण खुडा करून तो टाकायचा आहे. गॅस कमी करा. नंतर हे लाल मिरच्या थोडंसं लाल तिखट. तर ही फोडणी तयार आहे. ती आपल्याला भाजीवर घालायची आहे. फोडणी तयार आहे. ह्या भाजीवर घालायची आहे. ही आंबट चुक्याची भाजी आपली तयार आहे. ही पोळीसोबत, पराठ्यासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. अशी आपली ही भाजी तयार आहे. खमंग अशी ही भाजी तयार आहे. ही भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत तुम्ही खाऊ शकता. नक्की एकदा करून बघा आणि मला सांगा.